स्वीकृत नगरसेवक निलेश शर्मा यांना निलंबनासाठी सर्व पक्षी व पोषण। जळगाव जामो दिनांक 26/6/2020 नगरसेवक शर्मा यांना निलंबित करा या मागणीसाठी सर्व पक्षीय नगरसेवकाचे उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करून आज दुसरा दिवस उगवला। नगर परिषद जळगाव जामोदचे स्वीकृत नगरसेवक निलेश शर्मा यांनी 1 जून रोजी कार्यालयीन कामकाज सुरू असताना नगरपालिकेच्या कार्यालयात आपला वाढदिवस साजरा करून कायद्याचा भंग केल्यामुळे त्यांना अपात्र करून विविध कलमाद्वारे फौजदारी दाखल करण्यात यावी असे निवेदन नगरपालिका गटनेते अर्जुन घोलप, ॲडव्होकेट संदीप मानकर, श्रीकृष्ण केदार, रमेश ताडे, संजय भुजबळ, माजी उपाध्यक्ष संजय पारवे, गजानन वाघ यांनी दिनांक 24 जून रोजी जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे लेखी तक्रार करून सुद्धा कारवाई न झाल्यामुळे या वाढदिवसाला नकोच प्रशासकीय इमारतीमध्ये मुख्याधिकारी आशिष बोबडे हे उपस्थित असताना 16/5/2020 रोजी निलेश शर्मा यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम त्यांच्या प्रत्यक्ष उपस्थित होऊन सुद्धा त्यांच्यावर लेखी तक्रार देऊन त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही त्यामुळे त्यांनी कर्तव्यात कसूर केल्यामुळे त्यांच्यावर सुद्धा महाराष्ट्र नागरी सेवा वर्तवणूक सेवा शिस्त अधिनियम 1979 नुसार आपत्ती व्यवस्थापन कायदा तसेच नगर परिषद अधिनियम 1965 नुसार विविध कायदा कलमान्वये कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जळगाव जामोद उपविभागीय कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत। अर्जुन घोलप, श्रीकृष्ण केदार, रमेश ताडे, संदीप मानकर, अमर पाचपोर, अब्दुल जब्बार, संजय भुजबळ, संजय पारवे तर उपोषणाला काँग्रेस नेत्या डॉक्टर स्वाधिताई वाकेकर, डॉक्टर संदीप वाकेकर, काँग्रेस नेते अविनाश उमरकर, काँग्रेस नेते प्रकाश पाटील, काँग्रेस नेत्या ज्योतिताई ढोकणे, शेख शब्बीर, शिवसेना नेते गजानन वाघ यांनी भेटी दिल्या। देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अतिशय तीव्रपणाने कोरोनाने हे उच्चांक गाठलेला असताना जळगाव जामोद नगरपालिकेच्या शहरामध्ये नगरपालिका असून त्या नगरपालिकेमध्ये नगरपालिकेचे स्वीकृत नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आणि आमदाराचे असलेले PA निलेशजी शर्मा यांनी त्यांचा जन्मदिवस 1/6 त्यांनी त्या नगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीनं साजरा केला आणि त्यावेळेस त्याचं मुख्याधिकारी पण सुद्धा हजर होते। तर शासनाच्या निकषाचे आणि नगरपालिकेच्या किंवा शहराच्या निकषाचे सर्व त्यांनी उल्लंघन केल्यानंतरही त्यांची प्रशासनानं कुठे दखल घेतली नाही। त्या प्रशासनानं दखल न घेतल्यामुळे हे जे नगरसेवक जागृत होते आमचे नगरसेवक मग ते काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील या सर्वांनी कुठंतरी जे केलेलं चुकीचं काम आहे ते चुकीचं काम आपण प्रशासनाच्या निर्देशनात आणून द्यावं म्हणून चौकशी व्हावी म्हणून अशा प्रकारचा यांनी अर्ज संबंधित SP आणि संबंधित कलेक्टर यांच्याकडे आणि पोलीस स्टेशन नगरपालिका यांच्याकडे सादर केला। परंतु तरीसुद्धा त्यांनी अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही म्हणून 25 तारखेला यांना हा उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला। निश्चितपणे कुठं जर कोणाला पाठीशी प्रशासन जर घालत असेल तर निश्चितपणे आम्ही सर्व जे सर्व पक्षाचे पदाधिकारी म्हणा किंवा महाआघाडीचे पदाधिकारी आम्ही सर्व या उपोषणकर्त्यासोबत आहे। निश्चितपणे या लोकांना आम्ही न्याय मिळून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारचा आजच्या या बैठकीच्या निमित्तानं सर्वांच्या समोर आवाहन करतो। महादर्पणसाठी विनोद वानखेडे, जळगाव जामोद।